मी वैशाली। आज आपण खूप छान विषयावरती बोलणार आहोत। आजचा आपला विषय आहे की जी सगळ्यांना इंडिपेंडेंट बनवते ती स्वतःकडे लक्ष द्यायचं विसरली तर नाही ना, स्वतःला नक्की वेळेवर पाहत असेल ना, ह्या विषयावरती बोलणार आहोत। बघा, ह्या लाईफमध्ये सगळ्यात मेन व्यक्ती आहे आपली काळजी घेणारी आपली मम्मी, आपली आई। ही व्यक्ती अशी आहे, ही लहानपणीपासून आपल्याला पाहत असते आपण कसे घडतोय, आपण आपली आवड काय, आपली निवड काय, आपल्याला कसं आवडतं, आपली टेस्ट कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल जी इतकी काळजी घेत असते ती कधी स्वतःची टेस्ट, स्वतःची आवड, स्वतःचा ड्रीमकडे कधी लक्ष देते का, ह्या पॉईंटवर आज आपण बोलणार आहोत। सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे की जी सगळ्यांना छान बनवती ती स्वतःला कमी का बरं लेखती, ती स्वतःच्या आवडीवरचं का बरं स्वतःला वेळ देऊन तयार करून खात नाही, सगळ्यांचं आवडीचं बनवू शकते, तर अशी का करते ती। तर ह्या विषयावरती आपण आवर्जून बोलणार आहोत की खरंच जी मम्मी, जे वर्ग आहे सगळे मम्मीवाले सगळे वर्ग ते स्वतःला लक्ष का देत नाहीत, ह्या पॉईंटवर आपण बोलणार आहोत। बघा, लहानपणापासून मुलांचं एकच असतं की मम्मी खूप छान आहे आमची, मम्मी खूप आमची काळजी घेते, पण मम्मी कधी स्वतःच्या ड्रीमला आवर्जून पाहते का बरं, तिने पाहायला पाहिजे। कधी कधी असं होतं की तिला साडीचा पॅटर्न एखादा आवडतो, नक्कीच आवडतो, पण ती लगेच खरेदी करायला जात नाही। ती काय करते, ह्या महिन्यात माझ्या मुलांना काही घ्यायचं तर राहिलं नाही ना, काही भरायचं तर राहिलं नाही ना, हा सगळा विचार केल्याच्यानंतर एक साडीचा पॅटर्न घेण्यासाठी सुद्धा लगेच जाऊन आणत नाही, सगळा प्लॅन करते, मग जर ॲडजस्ट झाले पैसे तर मग साडी घ्यायचा विचार करते। तर अशी मम्मी आहे, सगळ्यांचं छान लक्ष देते, एक साडी घ्यायला सुद्धा इतका विचार करते का, तर तिच्या मनात प्लॅन असतो की माझ्या घरातले मुलांचं सगळं ड्रीम पूर्ण झालं पाहिजे। मग स्वतःचं ड्रीम पूर्ण करण्यासाठी कधी कधी स्वतःला वेळ का काढत नाही, कधी कधी वेळ काढला पाहिजे, आपल्या आवडीचं करून खायला पाहिजे, स्वतःसाठी मोकळी दिली पाहिजे। आपण जर आपल्याला वेळच नाही दिला, आपण आपल्या ड्रीमला एका साईडला एका कोपऱ्याला जर ठेवलं असेल तर प्लीज त्याला थोडं बाजूला मोकळी दिली पाहिजे। खूपच दिवसापासून एखादं स्किल शिकायची राहिली असेल, खूप दिवसापासून एखादी गोष्ट आवर्जून वेळ काढून ती करण्यासाठी घ्यायची असेल तर नक्कीच वेळ दिला पाहिजे। अशाने काय होतं माहिती आहे का, अशाने मनाला समाधान भेटतं आणि आपण तर सगळ्यांच्या आनंदीसाठी आनंद देण्यासाठी मेन खांबा आहे, मेन पाय आहे, तर मग आपला मेन आपणच असणार ना। तर आपण आपल्याला जोपर्यंत पाहणार नाही तर दुसऱ्यांना कसं कळणार की आपल्याला काय आवडतं। तर वेळात वेळ काढून मम्मी जी वर्ग आहे त्यांनी काय करायला पाहिजे, स्वतःच्या आवडीकडे, स्वतःच्या निवडीकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे, तरच घरामध्ये सगळे तो कुटुंब सगळं आनंदी राहू शकतं। कारण मनासारखं एक जरी गोष्ट केली ना, पूर्ण त्याचा इफेक्ट आईवर, पूर्ण तिच्या चेहऱ्यावर, तिच्या आनंदावर भरभराटी होती आणि त्या भरभराटीने पूर्ण घर आनंदमय होतं। त्याच्यामुळे नक्की मम्मींनी काय केलं पाहिजे, वेळात वेळ काढून स्वतःच्या स्किलकडे पाहिलं पाहिजे, स्वतःच्या आवडीकडे पाहिलं पाहिजे, जे आवडतं ते एकदा तरी एन्जॉय केलं पाहिजे, तरच पूर्ण घर आनंदी राहू शकतं। मुलं कशी असतात, मुलं आपल्या आनंदात, आपल्या ड्रीमसाठी रोजचे रोज उठून पळत असतात, धावपळ असतात। त्यांच्या लक्षात येत नाही की जी आपल्याला इतकी छान बनवते तिच्यासाठी पण एखादं ड्रीम असू शकतं का, असं त्यांच्या लवकर लक्षात येत नाही, कारण ते कधी असा विचार करतच नाही। पण मम्मीच्या लक्षात असतं माझ्या बाळाचं हे ड्रीम आहे, हे नक्की पूर्ण झालं पाहिजे, माझा सदैव त्याला आशीर्वाद आहे। पण मुलांच्या लक्षात येत नाही की आपल्या धावपळीमध्ये, आपल्या वेळेवर सगळं आवरून देण्यामध्ये मम्मीचं एखादं ड्रीम तर राहिलं नसेल ना, असं मुलांना सुचत नाही। पण त्यासाठी मम्मीने आवर्जून स्वतः वेळ काढला पाहिजे, स्वतः आनंदी राहिलं पाहिजे। स्वतःसाठी वेळ जर काढला तर नक्कीच ती हळूहळू अजून ॲक्टिव्ह होऊ शकते आणि अजून पूर्ण घरामध्ये आनंदी वातावरण करू शकते। कारण मम्मी जितकी ॲक्टिव्ह तितकं घरामध्ये पॉझिटिव्हिटी जादा, कारण मम्मीवरच डिपेंड सगळं घर असतं। मम्मी जर आनंदी तर मुलं खुश। मम्मीला जर वाटलं की मला काही करूनच देत नाहीत, मला कधी वेळच निघत नाही, यांचं सगळं करता करता माझं राहूनच जातं, तर मग मुलांचं असं होतं की आम्ही काहीच करू शकत नाही, तुला करायचं तर तू कर, कसं करायचं तुझ्या प्लॅननी तू कर, असं मुलांचं म्हणणं असतं। मग मला असं वाटतं की जर ह्याच्यात जर कोणीच काही करू शकत नाही तर स्वतःला तर आपण हरवल्यासारखं तर फील नाही ना करत। जर प्लीज जर आपण स्वतःला असं मिस करत असेल तर नक्कीच आपण आपल्याला उभारी दिली पाहिजे। आपण सगळ्यांना सक्सेस बनवणारा आपला महत्त्वाचा वाटा असतो, तर आपण आपल्याला कॉन्फिडन्सनी का बरं ठेवत नाही, आपण आपल्याला छान का नाही प्रूव्ह करू शकत, आपण आपल्याला डर का पाडतो।
हा पॉईंट खूप छान आहे. जर मम्मी खूप आनंदी राहिली तर त्यांच्या मुलांना पण अशा मम्म्या खूप आवडतात. त्यामुळं वेळात वेळ काढून स्वतःला पाहिलं पाहिजे, स्वतःच्या ड्रीमला आवर्जून आठवलं पाहिजे की मी सगळ्यांना छान बनवू शकते, तर मी माझ्या ड्रीमलासुद्धा खूप छान बनवू शकते. तर असा जर विचार केला तर सगळ्या मम्म्या सगळ्या घरामध्ये आनंदी राहू शकतात आणि सगळं घर आनंदमय वातावरणात राहू शकतं आणि ते मुलं अजून ॲक्टिव्ह राहून पूर्ण दिवस आनंदी राहू शकतात. तर तुम्ही विचार करा, खरंच असं आहे का? जर आपल्या ड्रीमला आपण जर मागं ठेवलं असेल तर प्लीज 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 त्याला शोधा आणि त्या आनंदामध्ये अजून ॲक्टिव्ह बना. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडतच असेल तर प्लीज सबस्क्राईब करू शकता. जर सबस्क्राईब केलं आहे तर तुम्हाला माझे भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्हाला नक्कीच ते आवडतील. तर आय होप तुम्हाला नक्कीच माझे व्हिडिओ आवडतील. तर थँक्यू.